शोले आणि ॲजाईल मॅनिफेस्टो ह्यांच्यामध्ये काही संबंध असेल असा आपण कधी विचार केला आहे? नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी संदीप चित्रे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. ॲजाईल म्हणजे काय रे भाऊ? या आपल्या सिरीजमध्ये एखादी गोष्ट समजून घेण्यासाठी वेगवेगळे मार्ग असतात की उदाहरणार्थ त्या गोष्टीचा सतत सराव करत राहायचं, किंवा दुसरा एक मार्ग असतो की ती कन्सेप्ट समजून घेण्यासाठी एखाद्या विषयाशी संबंधित नसलेला पण आपल्या आवडीचा कुठला तरी विषय घ्यायचा. उदाहरणार्थ सिनेमा, नाटक, किंवा आपल्या आवडीचा खाद्यपदार्थ, किंवा आपल्या आवडीचा खेळ. ह्याच्या संदर्भात काहीतरी उदाहरणं शोधून बघायचं की ती कन्सेप्ट आपल्या लक्षात राहते. त्या दृष्टीने मी विचार केला की शोले आणि ॲजाईल मॅनिफेस्टोमधल्या ॲजाईल व्हॅल्यूज याचा काही संबंध आहे का ते जरा बघूया. खरं तर मी मागचा जो एपिसोड होता, जो तेजू बांबुळकर या माझ्या मैत्रिणीबरोबर प्रोजेक्ट मॅनेजमेंट, प्रोग्रॅम मॅनेजमेंट या संदर्भात गप्पा केल्या होत्या, तर तेव्हा मी म्हटलं होतं की पुढचा एपिसोड मी स्क्रम या फ्रेमवर्कची माहिती द्यायला सुरुवात केली. पण आत्ता एक 2-3 दिवसापूर्वी सहज विचार करता करता असं वाटलं की ॲजाईल मॅनिफेस्टोमधल्या 4 व्हॅल्यूज जर शोले या सिनेमाच्या संदर्भात आपण थोड्या गप्पा करू शकलो तर जरा त्या लक्षात ठेवायला मदत होईल. आणि शेवटी असं असतं ना की आपण म्हणतो की पाया पक्का पाहिजे, बरोबर? कारण ॲजाईलमधलं कुठलंही फ्रेमवर्क घ्या, स्क्रम, कानबान, स्केल्ड ॲजाईल फ्रेमवर्क, लेस, वेगवेगळी फ्रेमवर्क्स आहेत, राईट? कुठलंही फ्रेमवर्क घ्या, सगळ्यांचा गाभा काय आहे तर ॲजाईल मॅनिफेस्टोच्या व्हॅल्यूज आणि प्रिन्सिपल. तर मग आता जरा शोलेच्या संदर्भात आपण ॲजाईल मॅनिफेस्टोच्या व्हॅल्यूजचा विचार करू. पहिली व्हॅल्यू काय आहे तर इंडिव्हिज्युअल्स अँड इंटरॅक्शन्स ओव्हर प्रोसेसेस अँड टूल्स. आता विचार करा किंवा तुमच्या डोळ्यासमोर शोलेचे प्रसंग आणा आणि लक्षात येईल की अमिताभ आणि धर्मेंद्र म्हणजे जय आणि वीरू हे जेलमधनं जेव्हा स्वतःची सुटका करून घेतात की तुरुंगातून आम्ही भुयार खणलं आहे वगैरे असं करून तो जो सीन आहे ना त्याचा विचार करा. आणि मग तुमच्या लक्षात येईल की सगळा भर जो आहे तो इंडिव्हिज्युअल्स आणि इंटरॅक्शन्सबद्दल आहे. त्याच्यामध्ये कुठेही खूप प्लॅनिंग नाही आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारची कुदळ फावडी वगैरे अशी हत्यारं नाही आहेत, काहीच नाही आहे. इनफॅक्ट बंदूक म्हणून जी गोष्ट दाखवली ती तर बंदूक पण नाही आहे, राईट? पण इंडिव्हिज्युअल्स अँड इंटरॅक्शन्सचा विचार करताना मला शोलेचा हा सीन आठवला. दुसरी व्हॅल्यू आहे वर्किंग सॉफ्टवेअर ओव्हर एक्सटेन्सिव्ह डॉक्युमेंटेशन. आता अर्थात शोलेमध्ये काय वर्किंग सॉफ्टवेअर वगैरे नाही आहे, त्यामुळे आपण थोडा तेवढा बदल करून घेऊ शकतो. पण असं विचार करा की ज्या वेळेला पहिल्यांदा कालिया आणि त्याचे 2 साथीदार गावात ठरल्याप्रमाणे ती लूट वगैरे घ्यायला येतात, दर महिन्याचा हप्ता घ्यायला येतात, आणि तेव्हा जय आणि वीरू 2 वेगवेगळ्या ठिकाणी उंच टाकीवरनं त्या तिघांना परतवून लावतात. तो सीन लक्षात घ्या. तुम्ही जर ॲजाईलच्या कन्सेप्टमध्ये विचार कराल तर असं लक्षात येईल की एक थोडक्यात एक प्रॉडक्टचा डेमो असल्यासारखं आहे की आम्ही काय करू शकतो, राईट? किंवा ही जर आपली कल्पनाशक्ती थोडी ताणली, आणि परत मी म्हणतो आहे की आपण थोडे फ्लेक्झिबल आहोत पण ही कन्सेप्ट समजावून घेतो आहे, तर कल्पनाशक्ती थोडी ताणली तर लक्षात येईल की ॲजाईलच्या कंटेक्स्टमध्ये आपण पुढे MVP म्हणजे काय बघणार आहोत, मिनिमम व्हायबल प्रॉडक्ट. तर थोडक्यात जय आणि वीरू जणू असं दाखवतात की ही आमची MVP आहे, बघा आम्ही काय करू शकतो, राईट? तिसरी ॲजाईल व्हॅल्यू आहे कस्टमर कोलॅबोरेशन ओव्हर कॉन्ट्रॅक्ट निगोशिएशन. आता ह्याच्या संदर्भात मला काय लक्षात आलं की ठाकूर जेव्हा पहिल्यांदा जय आणि वीरूला सांगतो गब्बरला पकडायचं आहे आणि सरकारने दिलेलं इनाम पण तुम्हाला मिळेल वगैरे, ते जे डिस्कशन सगळं चाललं आहे ना
ते उदाहरण आहे कस्टमर कोलॅबरेशन. एका पॉईंटला जय विचारतो काही पुराणी दुश्मनी, आणि पण तो तिथेच थांबतो, पुढे जास्त पुश नाही करत. हां, त्याच्याही पुढे एक पाऊल गेला तर असं लक्षात येईल की ठाकूर आणि जय आणि वीरू एकमेकांच्या सतत संपर्कात असतात. गब्बरच्या हालचालींचं साधारण त्यांच्याकडे लक्ष ठेवून असतात. त्यामुळे मेहबूबा मेहबूबा हे जे गाण्याचा आधीचा जो सगळा प्रसंग आहे, त्याच्यानंतर त्याच्या आधी जे ठाकूर आणि जय आणि वीरूमध्ये जे बोलणं होतं की गब्बर कुठे येणार आहे आणि कुठे त्याच्यावर हल्ला करू शकतो. कस्टमर कोलॅबरेशन त्याच्याबद्दल मला वाटतं की एक चांगलं उदाहरण म्हणून वापरता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, रिस्पॉन्डिंग टू चेंज ओव्हर फॉलोईंग अ प्लॅन. खरं म्हटलं तर मी जेव्हा ॲजाईलच्या संदर्भात शोलेचा विचार करत होतो ना, तेव्हा पहिल्यांदा ह्या ॲजाईल व्हॅल्यूबद्दल मला एक विशिष्ट सीन आठवला शोलेमधला, आणि मग माझ्या डोक्यात आलं की अरे, बाकीच्या ॲजाईल व्हॅल्यूजबद्दल पण आपण विचार करू शकतो. तर आता तो सीन कुठला, तर डोळे मिटा, 2 मिनटं पॉज घ्या आणि तुमच्या लक्षात येईल की होळीचा जो सीन आहे ना, ज्याच्यानंतर गब्बर जय आणि वीरूला सांगतो की माझ्या पायावर येऊन डोकं ठेवा, इथे येऊन माझ्या पायावर डोकं ठेवा. आणि मला आठवते मी पहिल्यांदा शोले बघितला तेव्हा थिएटरमध्ये सन्नाटा होता त्या सीनच्या वेळेला. आणि अचानक जेव्हा जय निघतो, एक एक पाऊल पुढे टाकायला लागतो, तेव्हा माझ्यासारख्या अमिताभच्या डायहॅर्ड फॅन्सचं तर असं झालं की अरे, अमिताभ, जय काय करतोय. पण त्याच्यानंतर जी छोटीशी हालचाल दाखवली आहे ना जयची, त्यानंतर त्या सगळ्या प्रसंगाला कलाटणी मिळते. बरोबर आहे. आणि ह्या प्रसंगाचा विचार केला तर लक्षात येईल जयची जी हालचाल आहे, दॅट्स नथिंग बट रिस्पॉन्डिंग टू चेंज दॅन फॉलोईंग अ प्लॅन. तर मित्रमैत्रिणींनो, आय होप तुम्हाला आजचा एपिसोड आवडला असेल, आणि तुम्हीही ॲजाईल म्हणा किंवा कुठल्याही विषयाच्या संदर्भात म्हणा, तुमच्या आवडीच्या वेगवेगळ्या विषयांमधनं असे काही रिलेशनशिप्स किंवा असे काही कन्सेप्ट्स लक्षात ठेवण्यासाठी काही मदत होती आहे का वगैरे, या दृष्टीने जरूर बघा. मी माझ्या अनुभवावरून सांगतो की त्याचा जरूर फायदा होतो. तर आता नेहमीसारखंच तुम्हाला आग्रहाचं सांगणं की तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल तर जरूर या एपिसोडला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये या चॅनलची लिंक पाठवा, एपिसोडची लिंक पाठवा, आणि तो जो बेलचा आयकॉन आहे तो जरूर क्लिक करा. म्हणजे जसजसे मी नवीन एपिसोड्स अपलोड करीन तसतसे तुम्हाला ते बघता येतील. ठीक आहे. चला तर मग स्टे सेफ, स्टे हॅपी, आणि पुढच्या एपिसोडमध्ये आपण भेटू आपल्या सिरीजमध्ये. ॲजाईल म्हणजे काय रे भाऊ.